उल्हासजी, आयज आजोबाची जात्रा, जी आजोबाची जात्रा संपूर्ण गोव्यान आणि महाराष्ट्रान प्रसिद्ध आसा आणि आजोबा ह्यो चुकलेल्या माकलेल्यांक सगळ्यांक पावता अशा पद्धतीचे वातावरण असताना आयज हेची उत्सव साजरो केलो वयता. कशा पद्धतीन केलो वयता? पयली उत्सव म्हणजे आम्ही सकाळी येता 5 आणि देवाचो अभिषेक करता. पहिले येता ते दुसरे आदले दिसा शुद्धीकरण करता. शुद्धीकरण झाल्यापर्यंत दुसरे जात्रेचो जे उत्साह असा त्या उत्सवाची आम्ही वर्षी घालून आज आमचा जो पहिलीचा आम्ही नारळ ठेवता, त्या नारळाची उत्तर पूजा करून दुसरो नारळ आम्ही त्याच्या चरणाकडे ठेवता. त्याचेर आमची मग चरणाधर मोडला गार्डनात वर्जिन घालून आज तो जात्रेक आम्ही सुरुवात करतो. आणि त्यावेळी लोक दर्शनात भरपूर येतात. आम्ही ज्यावेळी ते वर्जिन गार्डन असतात त्यावेळी लोकांची असे राग लागलेली असते. आम्ही 5 येतो. कितले दीस ह्यो उत्सव चालू असता? उत्सव 5 दीस असतात. खरी एकच दिसाची याची चतुर्पौर्णिमे चतुर्थीची ही जात्रेचो खरो प्रोग्राम खरो त्याचा दीस हा. त्या दिसा हो आजोबा संबंध 12 सकाळ 5 वाजल्यानंतर लोकांची दुसऱ्या दिवसा लोकांची भयंकर 8-9 जायचं असतात. त्यावेळी लोक ते ऑर्केस्ट्रा आणि नाटकाचे प्रोग्राम घेतो. त्यामुळे बाकी प्रोग्राम होतो. प्रोग्राम हा चालू असतो. आयज आजोबाच्या जात्रेक अफाट गर्दी येता आणि भाविक मोठ्या प्रमाणात येतात. कित्या खातीर येतात? ते प्रत्येकाची जी त्यांच्यानी मनातून किंवा ज्या जाग्यावरसून आज त्यांच्यानी नवस केलेलो असता आणि आजोबाचे शब्द म्हणजे प्रसिद्ध झालेले 2च शब्द आजोबा गावात आज लोकांची प्रत्येकाची बॉम्बे असो दिल्ली असो खंय असो प्रत्येकाची इच्छा आजोबा त्याच्या सांगण्याप्रमाणे त्याच्या साधार आजोबा कधी जोपर्यंत साथ जातो त्या साधार पावत ना आज त्या लेकरांची ते कोणाची सर्व्हिसची कामं असतात, कोणाची लग्नाची कामं असतात. कधी कोणाचा प्रसंग येलो तर माझं जो खुद्द माझ्या जो प्रसंग हा तो 8-10 वर्ष आहे त्या प्रसंगाचं ज्या देवान म्हाका पूर्णपणे सावरलेला. आयज घटांची जात्रा अशी म्हटली वयता. सो ही घटांची जात्रा हे घट दिवपाच्या मागचे कारण काय असतं? हे घट दिवपाचे कारण आज लोकांना प्रत्येक 5 ते द्यायला मुश्किल होते. म्हणून लोक आता नवसाचा घट म्हणून आम्ही सांगणं करता सुद्धा आणि आम्ही तुला घट देतो. आज 5 काही कोट देत असं म्हणत नाही. आम्ही तुला घट देतो. त्या घटाप्रमाणे लोक प्रत्येक जण येतात. 5 काही सोडली तर आपण प्रचंड लोक ते काम झालं किंवा गव्हर्नमेंट काम झालं तर कसले काम झालं ते आपण तुझ्याकडे नवस करतात की तुला 10 घट देतात. त्या इच्छेप्रमाणे त्याप्रमाणे बिझनेस हा त्या बिझनेस एका भरमसाठी दिली तर तो म्हणतो आपण तुला 10 घट इच्छा असे प्रत्येकाची इच्छा असतात. प्रत्येकाची भावना ते जात्रेच्या दिवशीच ते हे प्रत्येक आपलं नवस पूर्ण करून आज सगळ्या त्याचं मन समाधान होतात आणि सगळ्या जगात ही प्रसिद्ध झाली की आजोबा जात्रेची देवाचो आजोबाचो जात्रेचो घट म्हणून प्रत्येक लोक ज्या पद्धतीने प्रत्येक घेऊन येतात तेच पद्धतीने आम्ही जे गावकार आहोत ते सगळे गावकार आम्ही प्रत्येकात दुसरा घट काढून त्याच्या देतो की प्रत्येकजण आपापल्या कुटुंबात विभागून सगळ्यांना देवाचा प्रसाद म्हणून देतात आणि लोक आनंदाने तो प्रसाद घेतात आणि आनंदाने ते ओझे घेऊन पुन्हा आपल्या गाडीकडे जातात. आयज केरी गांवांत आजोबा देवाकडे वार्षिक पद्धतीन त्याच्या जात्रेक आयज आमी हांगासर येयल्यात. आमचे पूर्ण सगळे कार्यकर्ते थंय गांवचे सरपंच हांगासर आमच्या वांगडा आसात आणि आयज तेंचे आशिर्वाद घेवपाक तांकां पांयां पडपाक आमी हांगासर केरी गांवांत येयलेले आसात. बरें दिसता आजोबाच्या आशिर्वादान आयज सगळे बरे भशेन चलता. केरी गांवूच न्हू तर पूर्ण गोंयांत आनी महाराष्ट्रांतले सगळे लोक तेंचे भक्त ते हांगासर ह्या जात्रेक मुद्दामून येतात तेंचो आशिर्वाद तेंच्या पांयां पडपाक. कित्याक सगळ्यांक खबर आहा हांगासर तो राखण आनी आख्खे फक्त केरी गांवूच न्हू जाल्यार पूर्ण गोंय तो राखता आनी तेच्या आशिर्वादान आयज सगळें चल्लां. त्याच्या आशिर्वादान आयज आमी आमदार जावंक पावल्यात आनी आमच्या हातींतल्यान बरें कार्य जे मतदारसंघात जे आहा ते आमी करतात आनी त्या प्रमाणे केरी गांवचे जे डेव्हलपमेंट आहा ते तेंच्या आशिर्वादान चलतात. अशेंच मागता देव आजोबा की तेंचे आशिर्वाद पूर्ण गोंयच्या जनतेचेर तशेंच आमकां जेन्ना आमी कार्य करता आमचो सरकार आणि आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर जे काम करतात अशेंच त्याच्या आशिर्वाद आमच्या सगळ्यांचेर आसचे आणि अशेंच कार्य बरें कार्य आणि उदरगतीचे पावलां फुडें आणखी वाडत रावची आणि त्याचे आशिर्वाद आसचे. धन्यवाद.